जय सेवालाल. आता कार्यक्रम 24 तारखेला स्टार्ट होतो. आता शेतकरी गोर बंजारा भाईचा पुढचा की कार्यक्रम कसं चालू आहे, कधी ते यायचं, कधी ते आहे कार्यक्रम कसं वाटतं? तेलंगणात यायचं, खामगाव जिल्ह्यात यायचं, लवाणचं आहे. से लवान बंजारा भाई से बंजारी रेणु से प्रोग्राम चालू किया से अच्छो छे तो प्रोग्राम अच्छो लागला से सब छे. તમે વ્યવસ્થા કशी વાટી આપજો? અરે સારું ખાય સારું કાઈ કાઈ आता तिथे गावे जायचं ना काय घ्यायचं गावे म्हणते जायला फोन करू कोणी चालेल चालेल. धन्यवाद.